बरं आता हे गोळे करता करता मला सांगा की मगाशी तुम्ही म्हणाला तुमचं लव्ह मॅरेज आहे. हो. त्याच्याविषयी तुम्ही काही सांगितलंच नाही. नेमकं विस्ताराने जरा सांगा ना. बँकेत भेट झाली एवढंच कळलं, पण भेटी कुठे व्हायच्या मग नंतर? मग कॉफीला कुठे जायचा? कुणी कुणाला पहिल्यांदा विचारलं? भेटी म्हणजे तसं आम्हाला भेट आमची बँकेतच व्हायची, कारण आम्ही एकत्रच कामाला असल्यामुळे बाहेर कुठे दुसरं भेटण्याची गरज आलीच नाही आणि आम्हाला दोघांना पण त्याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट नव्हता. तर एकमेकांबद्दल बोलणं चालणं झालं, एकमेकांना आवडायला लागलो. त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला की आपापल्या घरी सांगूया. माझा प्रश्न हा आहे की भावनांचं व्याज कसं तुम्ही वसूल केलं एकमेकांचं? प्रेमाचं कर्ज कसं काढलं? हे कुणी कुणाला पहिल्यांदा विचारलं असं मला विचारायचं. मिस्टरांनीच मला पहिलं विचारलं आणि त्याच्यानंतर मग मी लगेच हो म्हणाला? लगेच नाही हो म्हणाले, थोडा टाइम घेतला. त्याच्यानंतर हो म्हणाले. पण ठीक आहे, म्हणजे एकत्रच कामाला होतो त्यामुळे थोडी आपसुकच गोडी एकमेकांबद्दल थोडं वाटायला लागलं आणि मग आपुलकी होती, सहवास. हो बरोबर, चांगलं. चला आता हे गोळे तयार झालेले आहेत, गॅस लावून घेऊया आपण. तेल लागेल पहिलं, आपल्याला फोडणी द्यायची आहे आता. बघा बस, पुरे मोहरी, हिंग, जिरं, कढीपत्ता, ठेचा टाकणार आहोत. हा, त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, आलं लसूण आहे आणि हिरवी मिरची. आलं नाहीये? आलं नाही. तुम्हाला लग्नापूर्वी यायचं सगळं स्वयंपाक? नाही, पण थोडाफार आईला हातभार लावायचं काम करायचे, पण असं पूर्णपणे नाही. मग सासूबाईंची वगैरे मदत होती की नाही? हो, आम्ही असं काही म्हणजे प्रोग्राम असला की मग कोण पाहुणे वगैरे येणार असले की मग आम्ही सगळ्यांचं एकत्र जेवण बनवतो. बरोबर. हळद अगदी चिमूटभर आपण घातली. हो. आता तिखट आपल्या म्हणजे जर तिखट हवं असेल तर थोडं जास्त तिखट टाकायचं, पण आपण ऑलरेडी मिरचीचा ठेचा थोडासा घातलाय त्याच्यामुळे तिखट पण थोडं कमीच टाकायचं आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे. राईट. आता ही फोडणी आपली झाली आहे. याच्यामध्ये आपण आता पाणी टाकायचं आहे आणि त्याला उकळी येऊन द्यायची आहे, जेणेकरून आपले ते जे तांदळाचे हे बनवले गोळे ते त्याच्यात बुडले पाहिजे एवढं पाणी. याच्या उकळीमध्ये हे शिजलं पाहिजे. ठीक आहे. आता ह्याला उकळी आली आहे तर आपण ह्याच्यामध्ये ते कंडोळे टाकूया आणि मग त्याला झाकण ठेवून देऊया. ओके. आता किती वेळ वाट पाहिजे? एक 10 मिनिटं तरी आपल्याला थांबायला लागेल.